माझं नाव राहुल भावसारे. मी इथं सोशल मीडिया थ्रू आलो होतो. सोशल मीडियामध्ये मी व्हिडिओज वगैरे बघितल्या होत्या. तर त्यांच्यातून मी इथं आलो होतो, व्हिजिट केली होती. पहिल्या व्हिजिटमध्ये मॅडमांशी बोलून काय फी होईल, कोणकोणत्या टेक्निक असतील, कशी पद्धत असेल, सर्व माहिती घेतली होती. आणि त्यानंतर मी त्यांनी सांगितल्याप्रमाणे बायो सफायर याची टेक्निकने ट्रान्सप्लांट केले होते. माझे जवळजवळ 2,500 ते 3,000 ग्राफ्ट लागले होते. बायो सफायर टेक्निकमध्ये मला सुरुवातीला PRP देण्यात आली आणि त्याच्यानंतरून माझी प्रोसिजर झाली. प्रोसिजर नंतरून मला म्हणजे असं ऐकणार होतं की स्वेलिंग येते किंवा फार पेन होतो. पण त्यांनी प्रोसिजरच्या वेळेसच मला ॲनेस्थेशिया दिल्यामुळे मला त्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी फार काही पेन जाणवलं नाही. खूप पेनलेस प्रोसिजर आहे. अँड आय एम हॅपी विथ द प्रोसिजर. थँक्यू न्यूज.